दिवाळीमध्ये आपण संपूर्ण घराची साफसफाई तर करतच असतो। त्याबरोबरच आपण आपले स्लायडिंग विंडोमध्ये सुद्धा बरीच घाण साचलेली असते आणि ती सुद्धा आपल्याला दिवाळीमध्ये किंवा सणावाराला साफ करणे हे भागच पडते। तर स्लायडिंग विंडो आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास न होता अगदी सहज सोप्या रीतीने जर तुम्ही माझी टिप्स फॉलो केली तर तुम्हाला सुद्धा स्लायडिंग विंडोमधील जी घाण असते साचलेली ती अगदी सहजरित्या अगदी 2 ते 3 मिनिटात कितीही घाण साचलेली असू दे पटकन निघेल आणि तेही जास्त आपल्याला त्रास न होता। तर जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, रिकाम्या गोळ्यांचं जे पाकिट जे कवर असतं ते कधीही तुम्ही फेकून देऊ नका। त्याच्यापासून आपल्याला बरेचसे उपयोग असे माझ्या चॅनलवरती मी नवीन व्हिडिओज अपलोड करणार आहे त्याच्या संदर्भात, ते तुम्हाला पाहता येतील। तर सगळ्यात आधी जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राइब केला नसेल तर आत्ता लगेचच सबस्क्राइब करा। सोबतच व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा आणि कमेंटने कळवा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही तुमची स्लायडिंग कशा पद्धतीने साफ करता। तर हे पहा, स्लायडिंग विंडो साफ करण्यासाठी जे आपल्या घरात आपण बरेचसे मेडिसिन्स आणि गोळ्या औषधंही आणतच असतो। तर रिकाम्या ज्या गोळ्यांचा कवर आहे त्या गोळ्यांचा कवर वापरून आपण स्लायडिंगमधील घाण मी अशा पद्धतीने नेहमी साफ करते। तर त्याच्यामुळे मला असं वाटलं की माझ्यासुद्धा मैत्रिणींना आणि गृहिणींचा त्याला नक्की उपयोग होईल आणि ते सुद्धा त्यांची स्लायडिंग विंडो जर अशा पद्धतीने साफ केली तर जास्त आपल्याला त्रास न होता अगदी सहजरित्या त्याच्यामधली घाण ही पटकन निघते। तर इकडे बघा, माझी ही स्लायडिंग विंडो अगदी 1 ते 2 मिनिटातच त्याच्यामधली संपूर्ण घाण मी काढलेली आहे। गोळ्यांचं जे कवर असतं ते फोल्डेबल असतं आणि त्याला असं टोकेरी एक आवरण असतं, त्याच्यामुळे स्लायडिंग विंडोच्या मधल्या ज्या रेषा आहेत त्याच्यामध्ये ते अगदी सहजरित्या जातं आणि अशा पद्धतीने मी जसं दाखवते त्याच पद्धतीने आपण सगळी जर घाण काढली तर आपली खिडकी ही अगदी मस्त नवनवीन आणि चकमकीत होते। व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब करणे देखील विसरू नका आणि अशाच नवनवीन टिप्स आणि रेसिपी माझ्या चॅनलवरती तुम्हाला दररोज पाहायला मिळतील। थँक यू।